नमस्कार, मी प्रियंका. प्रियाज किचन अँड स्टाईल मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने म्हणजे भाजणी न करता खुसखुशीत चकल्या कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. तर चला बघूया आपले खमंग खुसखुशीत चकल्यांची रेसिपी. मी या ठिकाणी एक मोठा बाउल कांदे पोहे बनवण्याचेच पोहे घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या मापानुसार पोहे घेऊ शकतात. हे पोहे आपल्याला भाजायचे नाहीये, बिना भाजणीचेच आपण चकली बनवत आहोत, त्यामुळे हे पोहे भाजण्याची गरज नाहीये. आता मी हे पोहे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहेत. आपल्याला या पोह्यांची व्यवस्थित बारीक पूड करून घ्यायची आहे. जेवढी शक्य होईल तेवढी बारीक पूड करायची आहे. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पोह्यांची बारीक पूड म्हणजेच पीठ करून घेतलेलं आहे. बाकीच्या पोह्यांचं सुद्धा आपण असंच बारीक पीठ करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी मी छान बारीक पीठ केलेलं आहे. आता हे पोह्यांचं पीठ जे आहे ते आपण एका बारीक चाळणीने, पीठ गाळण्याच्या चाळणीने चाळून घेणार आहोत. म्हणजेच तुमच्या पोह्यांमध्ये जे काही पोह्यांचे कणा असतील ते सुद्धा निघून जातील आणि आपली चकली छान मऊसर आणि खुसखुशीत होईल. त्यासाठी आपण हे पीठ व्यवस्थित बारीक चाळणीने चाळून घेणार आहोत. मी आता या ठिकाणी पूर्ण पीठ असं बारीक चाळणीने चाळून घेत आहे. तुम्ही पाहू शकतात आपल्या परातीमध्ये एकदम बारीक पीठ येत आहे आणि चाळणीवर जे काही पोह्यांचे कण आहेत ते उरलेले आहेत. जाडसरपणा जो आहे तो आपल्या पोह्यांमधला निघून जाईल. आता जे काही कण आहेत पोह्यांचे ते आपण पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहोत. तुम्ही पाहू शकता छान बारीक पीठ झालेलं आहे. आता आपण ज्या मापाने तुम्ही पोहे घेतले होते त्याच मापाने म्हणजेच अर्धी वाटी आपण डाळे घेणार आहोत. याला आपण डाळ्या असं म्हणतो. आता ह्या डाळ्या ऑलरेडी भाजलेल्याच असतात, त्यामुळे आता आपण भाजतच नाहीये. आता ह्या डाळ्या सुद्धा मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहेत. ह्या डाळ्यांची सुद्धा आपल्याला छान अशी बारीक पूड करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी मी डाळ्यांची सुद्धा व्यवस्थित बारीक पूड करून घेतलेली आहे आणि आता ह्या डाळीचं पीठ सुद्धा मी एका बारीक चाळणीने चाळून घेत आहे. म्हणजेच आपल्या डाळीमध्ये सुद्धा जे काही कण असतील ते सुद्धा निघून जातील. छान असं आपण पीठ चाळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात बारीक पीठ आलेलं आहे. आता ज्या वाटीने आपण पोहे आणि डाळ घेतलेत त्याच वाटीने अर्धा वाटी आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत. तुम्ही तांदळाचं पीठ घरी सुद्धा बनवू शकतात किंवा रेडीमेड सुद्धा पीठ मिळतं, ते तुम्ही यूज करू शकतात. आणि त्याच वाटीने आपण तीळ घेणार आहोत. या ठिकाणी मी पांढरी तीळ यूज करते. अर्धी वाटी आपण तीळ घेतलेली आहे आणि चवीनुसार आपण लाल तिखट घालणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये तिखट टाकू शकतात. अर्धा चमचा हळद घालणार आहोत. त्यानंतर आपल्याला 1 ते 2 चमचे धनापूड घालायची आहे. आता थोडासा आपण चवीनुसार हिंग घालणार आहोत. म्हणजेच आपल्याला डाळीमुळे जे काही पित्त होणार असतं ते होत नाही, म्हणून आपण हिंग टाकत असतो. आता आपण यामध्ये सर्व मसाले मिक्स करून घेत आहोत. पूर्ण मसाले आपले व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकत आहोत.
मीठ सुद्धा आपण या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत। आता यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन द्यायचं आहे, तर मी या वाटीमध्ये 6 ते 7 चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल छान कडकडीत गरम करून या पिठामध्ये हळूहळू टाकत आहे। आता आपल्याला हे तेल जे आहे ते पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं आहे। गरम असल्यामुळे आपण ते तेल चमच्याने मिक्स करून घेतोय, पण ते आपल्याला हाताने सुद्धा व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं आहे। जेवढं आपण शक्य होईल तेवढं आपण हे पीठ हाताने चोळून घेणार आहोत। तेल हे जास्त सुद्धा टाकायचं नाहीये। जेवढं मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे 6 ते 7 चमचे त्याप्रमाणेच तुम्ही तेल टाकायचं आहे। आणि तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी मी छान तेल मिक्स केलं आहे। आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे। थंड पाणी न टाकता आपण यामध्ये कडकडीत गरम केलेलं पाणी घालत आहोत, म्हणजेच आपली जी काही चकली आहे ती छान खुसखुशीत होते आणि छान आपण हाताने पीठ मळून घेत आहोत। व्यवस्थित जेवढं तुम्ही हाताने पीठ व्यवस्थित चोळून घेणार आहात तेवढीच तुमची चकली छान खुसखुशीत होईल। व्यवस्थित आपण हाताने हे पीठ मळून घेत आहोत। तुम्ही पाहू शकतात आपल्या पिठामध्ये छान तेल सुद्धा व्यवस्थित मिक्स झालं आहे आणि सर्व मसाले सुद्धा व्यवस्थित मिक्स झाले आहेत। आपल्या पिठाचा व्यवस्थित छान गोळा पण झालेला आहे। याप्रमाणे आपण हे व्यवस्थित पीठ भिजवून घेतलेलं आहे। आता हे पीठ आपल्याला 10 मिनिटं ठेवायचं आहे आणि 10 मिनिटांनंतर हे पुन्हा आपण मळून घेणार आहोत। आता जी काही साच्याची बाजू असते ती आपल्याला त्या खरखरीत बाजू वरच्या दिशेने ठेवायची आहे आणि आता आपण थोडं थोडं साच्यामध्ये पीठ घालून चकल्या करणार आहोत। तुम्ही पाहू शकतात पीठ मळल्यानंतर मी साच्यामध्ये पीठ भरत आहे। पीठ व्यवस्थित चोळून साच्यामध्ये भरायचं आहे। पूर्ण काठोकाठ मी पीठ साच्यामध्ये भरलेलं आहे आणि व्यवस्थित दाबून घेतलेलं आहे। आता मी एका ताटामध्ये चकली पाडून घेत आहे। तुम्ही पाहू शकतात आपण जी काही साच्याची म्हणजेच आपल्या ते पातींची करकरीत बाजू वरच्या दिशेने ठेवली होती, त्यामुळेच आपल्या चकलीला छान अशा अंकुरे आलेल्या आहेत। अशाच मी सर्व चकल्या पाडून घेणार आहेत। एकाच टायमाला 7 ते 8 चकल्या आपण पाडून घेणार आहोत आणि त्याआधी आपण तळून घेणार आहोत। आता तळण्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे। तेल गरम झालं, जास्त गरम सुद्धा करायचं नाहीये। थोडंसं तेल गरम झालं की त्यामध्ये आपण चकली तळणार आहोत। जोपर्यंत वरच्या साईडने बुडबुडे येत नाहीत तोपर्यंत चकली तळून घ्यायची आहेत। तुम्ही पाहू शकतात चकलीच्या वरच्या दिशेने बुडबुडे यायचे थोडेसे कमी झाले आहेत, म्हणजे अजून आहेत। आता आपण व्यवस्थित ही चकली तळून घेणार आहोत। व्यवस्थित डीप फ्राय करून घ्यायची आहेत, म्हणजेच आपली चकली व्यवस्थित कुरकुरीत होईल। तेलाचं मोहन चांगलं दिलं असल्यामुळे आपली चकली तुम्ही पाहू शकतात तेलामध्ये विरघळत नाहीये आणि आपल्या चकलीचा कलर सुद्धा खूप छान येत आहे। तुम्ही पाहू शकतात वरती बुडबुडे यायचे थोडे कमी झालेले आहेत, म्हणजे आपली चकली व्यवस्थित तळली गेलेली आहे। आता मी एका टिश्यू पेपरवर ही चकली काढून घेत आहे आणि अशाच मी सर्व चकल्या तळून घेतल्या आहेत। छान अशा खुसखुशीत आणि मऊसर चकल्या
आपल्या तयार झाल्या आहेत. तुम्ही पाहू शकतात. एक चकली आपण तोडून बघूया. खूप छान अशी मऊसर चकली आपली या ठिकाणी रेडी झालेली आहे. मग कशी वाटली तुम्हाला ही आजची खुसखुशीत चकल्यांची रेसिपी? या पद्धतीने तुम्ही सुद्धा या अशा चकल्या बनवून बघा. आणि तुम्हाला जर या रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब नक्की करा. आणि बाजूलाच बेल आयकॉनचं बटन दिसेल, त्यावर क्लिक करायला विसरू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे चविष्ट खा आणि निरोगी राहा.